नमस्कार फ्रेंड्स, मराठी सिरियल ॲक्टमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते। मुलगी झाली हो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत। दिव्या ही शौनकला सांगत असते, शौनक मला या सगळ्या गोष्टींचा खूप पश्चाताप होत आहे आणि पश्चाताप सुद्धा शब्द खूप कमी पडेल। या सगळ्याच गोष्टींचा मला खूप त्रास व्हायला लागला आहे आणि सांग ना काय भविष्य असेल आता माझं भविष्य आता सगळं अंधारामध्ये जाणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मला मदत तरी कोण करणार आहे? कुठे जाऊ आणि कोण मला मदत देणार? त्यावर इकडं दिव्या म्हणत असते, शौनक तू माझी मदत करशील का? वाटलं तर कोर्टामध्ये मी तुझ्या बाजूने साक्षीही द्यायला तयार आहे, पण तू प्लीज माझी मदत कर। जर तू माझी मदत केली नाहीस तर मला जीव देण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्याय नाहीये। त्यावर शौनक हा दिव्याकडे बघत असतो आणि म्हणत असतो, मी तुझी मदत करायला तयार आहे, पण तू कोर्टामध्ये साक्ष देणार असशील तरच। आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तू तर डावपेच करण्याचे प्रयत्न केलीस तर माझ्यासारखा वाईट मीच असेल। त्यावर दिव्या म्हणत असते, शौनक मी काही सुद्धा करणार नाही, मला फक्त चिखलामधून बाहेर पडायचं आहे, तू प्लीज माझी मदत कर आणि काय प्लॅन आहे तो सांग। त्यावर आता शौनक हा दिव्याला सगळा प्लॅन सांगू लागतो। दिव्या म्हणत असते, ठीक आहे मी असं करायला तयार आहे। त्यावर दिव्या म्हणत असते, शौनक थांब, मी तुला एवढा साजिरीला गोजिरीला तुझ्या घरातल्यांना एवढा त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांना तुझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्नही केला, तू ही सुद्धा आमच्यामुळेच हॉस्पिटलमध्ये आहे, तरीही तू आम्हाला मदत करायला तयार झालेला आहेस। शौनक त्यावर दिव्याला म्हणत असतो, यालाच माणुसकी म्हणतात ना, माणुसकीची सुरुवात ही पहिल्यांदा आपल्यापासून करायला हवी। एक ना एक दिवस तुला सुद्धा कळेल आणि तिथून निघून जाते। आता दिव्याला तिच्या केलेल्या चुकांची तिला जाणीव झालेली असते। तर इकडे रूम मध्ये रोहन हा बसलेला असतो आणि आर्या तिथे येते आणि म्हणत असते, रोहन तुला जेवण करायचं नाहीये का? त्यावर रोहन म्हणत असतो, मला अजिबात भूक नाहीये। आणि रोहन सांगू लागतो, आता साजिरीताई येणार आहे ना, त्याचाच विचार माझ्या मनामध्ये आहे, मी खूप एक्साइटेड झालो आहे, ती माझ्याशी कशी बोलेल ना आणि माझ्यावर रागवली तर कशी रिॲक्ट करेल याचाच विचार करतोय। त्यावर आर्या म्हणत असते, हो ना, आता साजिरी बोलणार आहे आणि तिचा आवाज कसा असेल, तिच्यासारखाच गोड असेल का आणि ती पहिला शब्द कोणता बोलेल याचाच मी विचार करते। त्यावर रोहन म्हणत असतो, साजिरीताई बोलायला लागली की सगळं काही ठीक होईल। त्यावर आर्या म्हणत असते, हो ना, तिने लहानपणापासून किती त्रास सहन केला आहे ना आणि आपल्याला काही बोलायचं असेल तर आपण बोलतो, पण त्या बिचारीने तिला लहानपणापासून जे बोलायचं असेल ते मनामध्येच ठेवलं असेल ना, तिच्या किती आशा आकांक्षा यामुळे अपूर्ण राहिल्या असतील, पण ते आता सगळं दूर होणार आहे कारण साजिरी ही आपल्याशी बोलणार आहे। त्यावर आता आर्या म्हणत असते, हे बघ रोहन, मी साजिरीसाठी काय आणलं आहे ओळख बरं। रोहन म्हणत असतो, माझी उत्सुकता वाढवू नको, काय आणलं आहे ते पटकन सांग। त्यावर आर्या म्हणत असते, हे बघ मी तिच्यासाठी इयरफोन आणले आहेत, नेहमी आपल्याला ती व्हिडिओ कॉल करायची ना, पण आता ती इयरफोन कानामध्ये टाकणार आणि आपल्याला व्हिडिओ कॉल करणार, ती आपल्याला म्हणणार, हॅलो मी साजिरी बोलते, तुम्ही कोण बोलताय? रोहन आर्याला म्हणत असतो, हे पण बघ मी साजिरीसाठी गिफ्ट आणलेलं आहे। त्यावर रोहन हा आता आर्याला पेन ड्राईव्ह दाखवतो। आर्या म्हणत असते, पेन ड्राईव्ह आणि हे गिफ्ट आहे का? त्यावर रोहन म्हणत असतो, हो हे गिफ्टच आहे, पण हा खाली पेन ड्राईव्ह नाही यामध्ये मी खूप सारी गाणीही भरून आणलेली आहेत। त्यावर रोहन हा आर्याला सांगू लागतो की साजिरीताईला लहानपणी गाणी खूप आवडायची आणि ती सगळं तिचं काम आटपून गाणी ऐकत बसायची, पण आजीला ते आवडायचं नाही ना, त्यामुळे आजी खूप तिचा राग करायची, ती म्हणायची तुला फक्त कामं करायची आहेत आणि ती बसली की तिला एक्स्ट्राची कामं द्यायची, तेव्हा मी तिच्यासाठी काही केलं नाही, पण आता मी तिच्यासाठी हे पेन ड्राईव्ह आणलं आहे, हवी ती गाणी ती आता ऐकू शकते। आर्या म्हणत असते, बरं झालं तू हे केलंस। त्यावर रोहन म्हणत असतो, आर्या तुला माहित आहे का, तुझ्यामुळे साजिरीताईलाही आधार मिळाला आणि मलाही। त्यावर आर्या म्हणत असते, रोहन आता माझं कौतुक पुरे झालं, चल जेवायला। तर इकडे आता भूषण हा पत्र लिहित बसलेला असतो, साजिरी हे मी पत्र तुझ्यासाठी लिहित आहे आणि हे सगळं मला तुझ्याशी बोलायचं होतं, पण हे मी कसं बोलू, पण जे मी काही मला बोलायचं होतं ते मी आता पत्रामधून तुला सांगत आहे। आधी आपली किती छान मैत्री होती, पण शेवटला मी तुला त्रास दिला। त्याला इकडे आठवत असतं ज्या वेळेला शौनक आणि साजिरीला त्याने एकत्र बघितलेलं असतं तेव्हा तिला तो नको नको ते बोललेला असतो। भूषण तिला रागाने घेऊन जाणार तेवढ्यातच केदार काका म्हणत असतात, तू तिला कोठे घेऊन जातोयस? तेव्हा भूषण म्हणत असतो, हे दोघे जण अख्ख्या जगाला सोडवतायत। त्यावेळेलाच कल्याणीने साजिरी आणि भूषणचा हात सोडवलेला असतो।
त्यावर भूषण म्हणत असतो, साजिरी तू हे जे काही केलं आहेस ना ते अत्यंत चुकीचं आहे आणि तू एक नंबरची खोटारडी आहेस, एक नंबरची खोटारडीस. माझे हे शब्द तुला लवकरच आठवतील. आणि इकडे आता राजनने भूषणला फोन केलेला असतो. तुला तर शौनकचा बदला घ्यायचा असेल तर मी तुझी मदत करायला तयार आहे. तर इकडे साजिरी आणि भूषण एकमेकांसोबत बोलायचे हे सगळं आता भूषणला आठवत असतं. मी तुला जे काही बोललो ते बोललो, पण आबाताई सुद्धा तुला खूप बोललेली आहे आणि आता आबाताई जे बोललेली असते ते सगळं भूषणला आठवत असतं. ती म्हणत असते की साजिरी मला आधी आवडलीच नव्हती आणि नको नको ते आबाताईने साजिरीवरती आरोप केलेले असतात. ही साजिरी आहे ना ती तुला फसवते आणि हिचं फक्त शौनकवरतीच प्रेम आहे असं सुद्धा ती म्हणालेली असते. तेव्हा भूषण म्हणत असतो, सगळ्यांनी तुझा न बोलण्याचा फायदा घेतलेला आहे आणि सगळेजणच तुझ्यावरती हसत असतात. त्यावेळेला भूषणनेच तिला आधार दिलेला असतो आणि भूषणच म्हणालेला असतो की तू या सगळ्यांकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा साजिरीने त्यांना सडेतोड उत्तरही दिलेलं असतं. त्यावर आता भूषण म्हणत असतो, मला आता खूप आनंद होतोय. तू माझी मैत्रीण आहेस आणि आपली मैत्री यापुढेही अशीच राहावी असंच मला वाटतं. साजिरी तुला माझ्यावरती रागवायचं असेल तर रागव, पण मला तुझा आवाज ऐकायचा आहे आणि मला खात्री आहे तू मला माफ करशील आणि हे पत्र तू स्वतःहून वाच. त्यावर भूषण म्हणत असतो, तुला माझ्यावर किती रागवायचं आहे तेवढं रागव, पण ही मैत्री तोडू नको, अशीच ठेव. आणि परत त्याला आठवू लागतं त्यांनी एकमेकांसोबत किती छान वेळ घालवलेला असतो. तो साजिरीला आणि गोजिरीला त्याच्या गाडीवरून घेऊन जायचा. एकदा तो दुकानामध्ये सुद्धा तिला घेऊन गेला होता आणि हे सगळं त्याला आठवत असतं आणि हे सगळं लेटरमध्ये लिहिलेलं असतं. तर इकडे आता कल्याणी ही हॉस्पिटलमध्ये असते आणि कल्याणीलाही सगळ्या गोष्टी आठवत असतात. कल्याणी साजिरीला म्हणालेली असते की साजिरी तुला तर या घरची आदर्श सून व्हायचं असेल, माझ्या काही परीक्षांमध्ये तुला पास व्हायला पाहिजे. त्यावर साजिरी म्हणत असते, मला सांगा मी काय काय करायचं आहे. त्यावर कल्याणी म्हणत असते, तुला तुझ्यामध्ये आणि शौनकमध्ये अंतर ठेवायचं आणि ही गोष्ट कोणाला सुद्धा सांगायची नाही असं वचन दे. आणि ते जेव्हा साजिरीच्या हाताला लागलेलं असतं तेव्हा कल्याणीही तिचा हात दाबत असते आणि म्हणत असते, दुखतंय ना खूप तुला, आता माझ्या मुलापासून लांब व्हायचं, आता सांगते तुला. तर इकडे कल्याणी म्हणालेली असते, तुझ्या आईने घरातल्यांचा अपमान केलेला आहे, त्यामुळे तू आता इथे राहायचं नाहीयेस. आता दिव्याला तिचे कपडे पॅक करायला लावलेले असतात आणि विलास काका येतात आणि तिला घेऊन जातात. तर इकडे साजिरी ही खाणाखुणा करून कल्याणीशी बोलत असते. त्यावर आता कल्याणी म्हणत असते, तुझ्या खाणाखुणा मला अजिबात आता समजून घ्यायच्या नाहीयेत. मला फक्त आता शौनकचं दुसरं लग्न करायचं आहे आणि ते सुद्धा सुंदर शिकलेल्या आणि चारित्र्यवान मुलीसोबत. तरी ते कल्याणीचे पाय दुखत असतात तेव्हा साजिरीनेच तिच्या पायाला तेल लावलेलं असतं. तर आता इकडे गोजिरीचे केस कल्याणीने विंचरलेले असतात आणि कल्याणी म्हणालेली असते की तू आता सुपर छान दिसतेस. त्यावर गोजिरी म्हणते की तुम्ही किती छान आहात, तुम्ही किती माझे लाड करतात, मग तुम्ही आईसोबतच असे का वागता. हे सगळं कल्याणीला आठवत असतं आणि ती आता डोळे उघडण्याचे प्रयत्न करत असते. शौनक हा तिथेच बसलेला असतो आणि शौनक म्हणत असतो, बाबा आई डोळे उघडतेत आणि डॉक्टर सुद्धा त्याची वाट बघत बसलेले असतात की कल्याणी कधी डोळे उघडणार आहेत. तर इकडे आता केदार काका स्माइल करत असतात, म्हणजे इकडे आता कल्याणीने डोळे उघडलेले असतात. त्यावर आता डॉक्टर म्हणत असतात की आता तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, फक्त त्यांना ट्रेस येईल आणि एक्साइटेड होतील अशा गोष्टी काही सांगू नका. त्यावर आता शौनक म्हणत असतो, ठीक आहे डॉक्टर. त्यावर तो आता कल्याणीला विचारत असतो की आई तू ठीक आहेस ना, आणि तिला पाणी प्यायला देतो. आता कल्याणी ही पाणी पिते आणि म्हणत असते की माझी साजिरी आणि गोजिरी कशा आहेत. त्यावर आता शौनक हा तिच्याकडे पाहतच राहतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कल्याणी ही केदारला म्हणत असते की तुम्ही अगदी अचूक ओळखला आहे की मला काय म्हणायचं आहे ते. माझ्यावरती हल्ला हा राजननेच केलेला होता. आता शौनकला यावर खूप राग येतो. तर इकडे आता साजिरी ही ऑपरेशन करून ही घरी आलेली असते. त्यावर विलास काका म्हणत असतात, मी जी काही पाप केलेली आहेत ती पूर्णपणे आता धुतलेली आहेत. मला ज्या साजिरीचा आवाज ऐकायचा होता तो आता मला ऐकायला भेटणार आहे. माझे कान एकदमपणे असुसलेले आहेत माझ्या मुलीचा आवाज ऐकण्यासाठी. तर हे साजिरीला ऐकून खूपच छान वाटलेलं असतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.